Hello student, in previous lecture we have seen the definition of sequence and limit of sequence, convergence of sequence and divergence of sequence. Now in this lecture we are going to do some important theorems and some example. First example, find K such that n plus 1 divided by n plus 2 minus 1 is less than n plus 1 divided by n plus 2 minus 1 is less than 1 by 2. Means what? इथे बघा की तुमची दिलेली सिक्वेन्स आहे, हे लिमिट आहे आणि हा एप्सिलॉन आहे. तर या सिक्वेन्सच्या किती टर्म मला स्किप करावं लागेल सच दॅट तिथून पुढच्या सगळ्या टर्म साठी हे डिस्टन्स लेस दॅन 1/2 असेल. मग अशा किती टर्म मला स्किप करावं लागतील किंवा असं मला काय के घ्यावं लागेल की जेणेकरून जर माझा n त्या k पेक्षा मोठा असेल तर सिक्वेन्सचं आणि लिमिटचं डिस्टन्स हे लेस दॅन 1/2 असेल. ओके, त्यासाठी आपल्याला सॉल्व्ह करावं लागेल, सिम्प्लिफाय करायचं आहे ना. सो यू सिम्प्लिफाय दिस n plus 1 minus 1 n plus 2 divided by n plus 2 is less than 1/2. सो आपण एलसीएम घेतला इथे. याला जर मी सिम्प्लिफाय केलं तर बघा हा प्लस n आणि मायनस n विल गेट कॅन्सल हियर. 1 minus 2 म्हणजे -1 divided by n plus 2 is less than 1/2. Because of this minus sign we can write it because of this absolute value function we can write this value is what 1 upon n plus 2 is less than 1/2. Okay, so this can be written as, if we take this term on the denominator then this numerator, this sign will get changed here, is what n plus 2 is greater than 2. So here if we take this 2 on this side you will get it is equal to n is greater than 2 minus 2. So n is equal to what? Greater than 0. So if we take n is greater than 0 then this distance is less than what? 1/2 for every n. आता इथे मला k काय घ्यायचा आहे मग? k is what? 0. k is what? 0. इथे जर मी घेतला असता सपोज असा k फाइंड करा की यांचा डिस्टन्स इज लेस दॅन 1/4 आहे, की सिक्वेन्स आणि लिमिटचा डिस्टन्स लेस दॅन 1/4 आहे. तर मला k काय येईल बघा इथे पुन्हा n plus 1 n plus 2 एलसीएम घ्यायचे माइनस n plus 2 is less than 1/4. sorry n plus 2 less than 1/4. so this is equal to this n will get cancelled here, again -2 divided by n plus 2 is less than 1/4. म्हणजेच काय? म्हणजेच सॉरी 1 upon n plus 2 is less than 1/4 means what? This is n plus 2 is greater than 4 means what? n is greater than 2. so what is our k? k is equal to what? 2. so हे सिक्वेन्स आणि लिमिटचं डिस्टन्स लेस दॅन 1/4 असेल ज्यावेळेस मला पहिल्या दोन टर्म स्किप केल्या मी, कोणती? k equal to 1 आणि k equal to 2. या दोन टर्म जर मी स्किप केल्या तर तिथून पुढच्या प्रत्येक टर्म साठी ह्या दोघांचे डिस्टन्स लेस दॅन 1/4 असेल. ओके, so now next example, find k such that twice n divided by n plus 3 minus 2 is less than 1/5. is less than 1/5. आता इथे बघा ही दिलेली सिक्वेन्स आहे, हे या सिक्वेन्सचं लिमिट आहे आणि हा एप्सिलॉन आहे. आणि आपला एक काय आहे की मला अशा किती टर्म स्किप करावं लागतील की तिथून पुढच्या सगळ्या टर्म साठी ह्या सिक्वेन्सचं आणि ह्या लिमिटचं डिस्टन्स लेस दॅन 1/5 असेल. ओके, त्यासाठी मला हे सिम्प्लिफाय करावं लागेल. twice n minus twice n plus 3 divided by n plus 3 less than 1/5. so if you simplify this you will get it is equal to
This twice n will get cancelled here. Because of this minus sign, it is minus 6 divided by n plus 3 is less than 1 by 5. पण आता ही ऍब्सोल्यूट व्हॅल्यू ना याचे ऍब्सोल्यूट व्हॅल्यू काय आहे, हा निगेटिव्ह साइन रिमूव्ह होणार आहे आणि ते 6 डिवाइडेड बाय n plus 3 इज लेस दॅन 1 by 5. ओके, मग ही टर्म जर तुम्ही न्यूमरेटरला जर लिहिली, ओके, तुम्ही जर इंटरचेंज केलं तर तुम्हाला काय मिळणार आहे बघा, अशा प्रकारे मिळणार आहे. दिस इज व्हॉट ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 5. आता या 6 ने मल्टिप्लाय करा 30. If you take 3 on that side, you will get n is greater than 30 minus 3 म्हणजे n is greater than 27 म्हणजे तुम्हाला k काय घ्यायचा आहे 27. ओके, की तिथून पुढच्या 27 पुढच्या सगळ्या टर्म जर घेतल्या म्हणजे 28, 29, 30, 31, 32, 34, 35, 36, 100, 200, 300, 400. For every term which is greater than 27, this distance is less than 1 by 5. But if we take n which is less than 27, म्हणजे पहिले 27 टर्म मध्ये तुम्ही कोणती टर्म जर घेतली तर हे डिस्टन्स लेस दॅन 1 by 5 येणार नाही. तुम्ही घेऊन बघा. सपोज तुम्ही जर n equal to 1 घेतला, n equal to 1, तर तुम्हाला काय मिळणार आहे 2 divided by 4. 2 by 4 minus 2 म्हणजे किती रे 2 by 4 minus 2. 2 by 4 minus 2 म्हणजे किती 1 by 2 minus 2. 1 by 2 minus 2 म्हणजे किती 0.5 minus 2 म्हणजे किती 1.5 minus 1.5 म्हणजे किती 1.5 is less than 0.2. आता मला सांगा 1.5 हा लेस दॅन 0.2 असतो का कधी नाही. हे स्टेटमेंट चुकीचं आलं का चुकीचं आलं तर मी इथे n किती घेतला होता 1 आणि 1 हा 27 पेक्षा लहान आहे. ओके, सो होप यू अंडरस्टँड दिस. नाउ नेक्स्ट theorem we are going to do here one important theorem. If limit of sequence xn exists, then it is unique. म्हणजे एखाद्या सिक्वेन्सला दोन लिमिट नसतात कधीच. हे आपल्याला प्रूव्ह करायचं की जर सिक्वेन्सला लिमिट असेल तर ते युनिक असतं. आता आपल्याला काय प्रूव्ह करायचंय, व्हॉट इज गिवन. ओके ओके, आपल्याला काय प्रूव्ह करायचं की ह्या सिक्वेन्सचं लिमिट युनिक आहे. आपण प्रूव्ह देणार आहे कॉन्ट्राडिक्शनने. कॉन्ट्राडिक्शन म्हणजे काय की आपण असं अजून करणार आहे की स्टेटमेंट रॉंग आहे. मीन्स व्हॉट गिवन सिक्वेन्स हॅज टू लिमिट्स. सपोज प्रूव्ह बाय युजिंग कॉन्ट्राडिक्शन. Contradiction, that is, suppose limit n tends to infinity xn is equal to L1 and limit n tends to infinity x2 is equal to xn is equal to L2. म्हणजे ह्या सिक्वेन्सला दोन लिमिट आहेत L1 and L2 where L1 is not equal to L2. L1 is not equal to L2. मग आता बघा L1 is not equal to L2 means what L1 minus L2 याचा जर मॉड घेतला तर हा पॉझिटिव्ह येणार आहे. बघा ना, एखादी दोन संख्या जर इक्वल नसतील, समजा 1 is not equal to 2, तर यांचा जर मॉड घेतला तुम्ही तर तो काय येतो 1, तो पॉझिटिव्ह आलाय. ओके, सो L1 minus L2 काय होणार आहे, तो निगेटिव्ह असणार आहे कधी का, कारण आपण ऍब्सोल्यूट व्हॅल्यू घेतोय. सो मी जर एप्सिलॉन घेतला 1/2 L1 minus L2, आपल्याकडे एप्सिलॉन घ्यायला फक्त एकच कंडिशन आहे की तो पॉझिटिव्ह असायला पाहिजे. तर हा पॉझिटिव्ह आहे. मग या एप्सिलॉन साठी सिन्स आपली डेफिनेशन काय सांगते की लिमिट n टेंड्स टू इन्फिनिटी, सिन्स लिमिट n टेंड्स टू इन्फिनिटी xn is equal to L1 म्हणजे काय, मी कोणताही एप्सिलॉन घेतला तर मला k मिळणार आहे. बघा, मग आता या एप्सिलॉन साठी सुद्धा मला k मिळणार आहे. दिस implies for this epsilon there exists k1 belongs to a real number or n such that k1 belongs to n such that xn minus L1 is less than
xn minus L1 is less than epsilon for every n is greater than or equal to k1, greater than k1. Okay, now similarly say this equation number 1. Similarly, limit n tends to infinity, xn is equal to L2, xn is equal to L2. म्हणजे आपल्याला असा k2 मिळणार आहे की xn minus L is less than epsilon for every n is greater than k2. k2 belongs to a real number. Okay, so say this equation number 2. Say this equation number 2. हे आपण काय लिहू शकलो तर आपलं काय गिवन आहे बघा की सिक्वेन्सचं लिमिट L1 आहे, लिमिट L2 आहे. लिमिट जर असेल ना म्हणजे काय मी कोणताही एप्सिलॉन घेतला तरी मला k मिळणार आहे. आता मी काय करतोय माहिती आहे का, एक k सिलेक्ट करतोय. Select k is equal to maximum of k1 k2 म्हणजे काय, ह्या दोघांमधला जो मॅक्सिमम आहे ना तो घेतला. मग आता मॅक्सिमम घेतल्यामुळे हे स्टेटमेंट पण ट्रू होणार आहे आणि हे स्टेटमेंट पण ट्रू होणार आहे. बघा हे स्टेटमेंट ट्रू आहे फॉर जर मी k1 टर्म स्किप केल्या पहिल्या, हे स्टेटमेंट ट्रू आहे जर k2 पेक्षा लहान असा टर्म स्किप केल्या. जर मी k असा घेतला की मॅक्सिमम k1 k2 तर त्या k साठी हे स्टेटमेंट पण ट्रू होणार आहे आणि हे स्टेटमेंट पण ट्रू होणार आहे. मग काय होते बघा, सो कन्सिडर L1 minus L2. L1 minus L2 याला मी कसं लिहू शकतो बघा, इकडे लिहितो मी हे. ओके, L1 minus L2 याला मी कसं लिहू शकतो बघा, L1 minus xn plus xn minus L2 म्हणजे मी xn ऍड केला आहे सबट्रॅक्ट केला आहे. सो दिस इज इक्वल टू व्हॉट, L1 minus xn ट्रायंगल इक्वालिटी प्लस xn minus L2. पण आता बघा a minus b घ्या किंवा b minus a घ्या, mod मध्ये सेमच आहे बघा. mod of a minus b is same as mod of b minus a. त्यामुळे आपण L minus xn काय किंवा xn minus L is same. So we can write this as xn minus L1 plus xn minus L2. पण आता xn minus L1 ही टर्म लेस दॅन एप्सिलॉन आहे आणि xn minus L2 लेस दॅन एप्सिलॉन आहे. जर आपला n काय असेल ग्रेटर दॅन k, so this implies this is less than epsilon plus epsilon is equal to twice epsilon. But what is epsilon? Epsilon किती आहे, 1/2. Epsilon is equal to 2 into 1/2 L1 minus L2. ओके, सो हा 2 गेला, आपल्याला काय मिळालं बघा, L1 minus L2 is less than L1 minus L2. ओके, आणि हे जे आहे हे चुकीचं मिळालं आपल्याला की एखादा रिअल नंबर हा त्या रिअल नंबर पेक्षा लहान कधीच नसतो. इट मस्ट बी इक्वल. हे लेस दॅन नसतो पाहिजे, म्हणजे 2 लेस दॅन 2 नसतो, 3 लेस दॅन 3 नसतो. तर 3 इक्वल टू काय असतो, 3. 4 इक्वल टू 4 असतो. हे चुकीचं कशामुळे मिळालं तर आपण अजून करताना चुकीचं अजून केलं. बघा आपण काय चुकीचं अजून केलं होतं की L1 is not equal to L2. इथे चुकीचं अजून केल्यामुळे आपल्याला हे चुकीचं मिळाले. and therefore L1 is equal to L2 and therefore if limit exists then it must be a unique. So this is what proof of the given statement. Now for example okay, check whether a limit n tends to infinity minus 1 raised to n is convergent or divergent. Check whether sequence xn is equal to minus 1 raised to n is convergent or divergent. आता जर तुम्ही ऑब्जर्व केलं तर या सिक्वेन्सला दोन लिमिट आहेत बघा. दिस सिक्वेन्स हॅज 2 लिमिट. एकदा 1 येते बघा, ही सिक्वेन्स काय समजून घ्या, 1 -1 1 -1 1 -1 1. म्हणजे या सिक्वेन्सला दोन लिमिट येतात. 1 if n is even and is equal to -1 if n is odd. जर तुम्ही या सिक्वेन्सचे लिमिट घेतलं तर it has two limits, 1 and -1. means what, limit is not unique. Limit is
not unique and therefore it is divergent. यालाच आपण ऑसिलेटिंग सिक्वेन्स असं म्हणतो बघा. जर सिक्वेन्सला -, -1, -1 असे जर येत असेल तर इट इज कॉल्ड अन ऑसिलेटिंग सिक्वेन्स और इट हॅज अ टू लिमिट्स ak1 -1. तशाच प्रकारे तुम्ही जर घेतलं की तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन आला लिमिट n टेंड्स टू इन्फिनिटी cos n pi ही कॉन्व्हर्जंट आहे का डायव्हर्जंट आहे, ही सिक्वेन्स कॉन्व्हर्जंट आहे का डायव्हर्जंट आहे. तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे मी जर n ची व्हॅल्यू 1 घेतली तर cos pi -1 असतो, cos 2 pi पुन्हा 1, cos 3 pi -1, cos 4 pi 1. म्हणजे ही सिक्वेन्स cos n pi म्हणजे काय रे -1 रेज टू n. cos n pi म्हणजे काय -1 रेज टू n. म्हणजे या ही जी काही सिक्वेन्स आहे ना याला पुन्हा दोन लिमिट आहेत बघा 1 आणि -1. मग ही कॉन्व्हर्जंट असेल का, लिमिट युनिक नाही. जर युनिक आत्ताच आपण थेरम बघितला जर एखाद्या सिक्वेन्सला लिमिट असेल किंवा एखादी सिक्वेन्स जर कॉन्व्हर्जंट असेल तर त्याला युनिक लिमिट असतं. या सिक्वेन्सला दोन लिमिट येतात, एक 1 -1 and therefore it is not convergent or limit does not exist. तुम्ही काय म्हणू शकता, limit does not exist. अजून एखादं एक्झाम्पल घ्यायचं झालं तर लिमिट n टेंड्स टू इन्फिनिटी sin n pi by 2 n pi by 2. आता बघा n ची व्हॅल्यू 1 असेल तर sin pi by 2 हा 1 असतो. पुन्हा sin what is sin n pi by 2 जर तुम्ही घेतला n is equal to 1 लिमिट n टेंड्स टू इन्फिनिटी तर हा पुन्हा +1 -1 असं तुम्हाला मिळणार आहे बघा. तो 0 मिळू शकतो तुम्हाला. ओके 2 जर घेतला तर तो 0 1 0 -1 0 म्हणजे ह्याच्यात तुम्ही घेतला तरी हे युनिक नसणार आहे बघा याचं लिमिट. म्हणजे 1 जर घेतला तर sin pi by 2 असतो, sin pi by 2 1 आणि पुन्हा n ची व्हॅल्यू 2 असेल तर sin 2 कॅन्सल झाला, sin pi किती होतो पुन्हा 0. ओके आता पुन्हा sin 3 pi by 2 -1, पुन्हा sin 4 pi by 2 0, पुन्हा 5 pi by 2 1. अशा प्रकारे म्हणजे या सिक्वेन्सला तीन लिमिट आहेत बघा, 1 0 -1 and therefore limit is not unique and therefore it is what a divergent sequence. It is what a divergent sequence. का, कारण की आपण डेफिनेशन पाहिली जर एखाद्या सिक्वेन्सला लिमिट असेल तरच ती कॉन्व्हर्जंट आहे आणि आपल्याला माहिती आहे की लिमिट असेल तर ते युनिक आहे. पण इथे जर पाहिलं तर लिमिट इज नॉट युनिक. या तिन्ही एक्झाम्पल मध्ये लिमिट युनिक नाहीये and therefore it is what a divergent sequences or it is also called oscillating sequences. So I want to stop here for this lecture.